तुम्हाला खोकला झालाय, अगदी 3 मिनिटांमध्ये तुमचा खोकला दूर करणारा एक घरगुती उपाय आपण आज या ठिकाणी बनवलेला आहे। परंतु याच्यामध्ये कोणते घटक आहेत, याचा वापर कसा आणि किती प्रमाणात करायचा हे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल। चला तर आता आपण कृतीला सुरुवात करूया। या ठिकाणी आपण एक ग्लास घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण कोमट पाणी घेणार आहोत ग्लास भरून, आणि त्याच्यामध्ये आपण 1 चमचा मध ॲड करणार आहोत। आपण या ठिकाणी मध घेतलेला आहे, तो कोमट पाण्यामध्ये आपण दिवसातून 3 वेळेस प्यायचा आहे, सकाळी उठल्याबरोबर, दुपारी आणि रात्री झोपण्यापूर्वी। याचं सेवन केल्यानंतर आपण पाणी प्यायचं नाही, जेवण करायचं नाही, अर्धा ते 1 तास आपण तसंच आपण हे सेवन केल्यानंतर अर्धा ते 1 तास काय खायचं नाही, काय प्यायचं नाही। यामुळे आपल्याला नक्कीच फरक पडणार आहे। आपल्याला खोकला झाला असेल, ताप झाला असेल, तो सुद्धा यामुळे दूर होणार आहे। व्हायरल इन्फेक्शन पासून सुद्धा आपला बचाव होणार आहे। घशामध्ये तुमच्या खवखव होत असेल, खरखर होत असेल, टोचल्यासारखं होत असेल, ते सर्व प्रॉब्लेम्स तुमचे निघून जाणार आहे। अत्यंत गुणकारी असलेला हा घरगुती उपाय आपण अगदी सहजगत्या करू शकतो। तर तुमचा खोकला दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत गुणवान आहे। तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। नवीन विषयाचं भेटू, तोपर्यंत टेक केअर।